14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधून अहमदनगर येथील एव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटल येथे लहान मुलांकरिता तसेच संडे स्कूलच्या मुलांसाठी मोफत आरोग्य व दंतपासणी शिबिर दिनांक 14 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 10 ते 2 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. डॉक्टर शेहनाज आयुम, बालरोगतज्ञ डॉक्टर ममता कांबळे, दंतचिकित्सक आणि इतर डॉक्टर या शिबिरात वैद्यकीय तपासणी करणार आहेत. तसेच लहान मुलांचे आजार व समस्या यावर योग्य सल्ला देणार आहेत. आयोजकांच्या वतीने लहान मुले तसेच संडे स्कूलच्या मुलांना तपासणीसाठी पाठवावे असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी ब्रदर जॉन व्हेनॉन यांच्याशी संपर्क साधावा. शिबिराचा दिनांक 14 नोव्हेंबर 2022, वेळ सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत, ठिकाण एव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटल अहमदनगर. 14 नोव्हेंबरला बाळदिन निमित्त आम्ही ह्या ठिकाणी साल्वेशन आर्मी बूथ हॉस्पिटल अहमदनगरमध्ये सर्व लहान लेकरांसाठी व संडे स्कूलच्या लेकरांसाठी विशेष शिबिर आयोजित केली आहे. तर सर्व लहान लेकरांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवावी आणि अनेक लेकरांना या ठिकाणी घेऊन यावं असं तुम्हाला विनंती आहे. ह्या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर त्याचप्रमाणे दंतशिबिर होणार आहे. 14 तारखेला या शिबिरामध्ये सर्व लहान लेकरांसाठी सर्व दंत तपासणी व इतर तपासणी ही मोफत होणार आहे. त्याचप्रमाणे सर्व उपचार जे करण्यात येतील ते अत्यंत अल्पदरामध्ये होणार आहे. बाहेर दुसऱ्या हॉस्पिटल्सपेक्षा ह्या ठिकाणी त्या दिवशी अत्यंत कमी दरामध्ये सर्व उपचार होतील आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जे दंत डिपार्टमेंट आहे, दंत विभाग आहे, यामध्ये लहान लेकरांवरील सर्व दातांवरील उपचार होतात. त्याचप्रमाणे जर दाताला कीड लागली तर त्याला साफ करून त्यामध्ये सिमेंट भरणं किंवा पुढे व वाकडे आलेले दात सरळ करणं आणि अनेक अनेक जे पण दंत ट्रीटमेंट आहे, डेंटल ट्रीटमेंट आहे, सर्व प्रकारची डेंटल ट्रीटमेंट या ठिकाणी दिली जाते. फक्त लहान लेकरच नाही तर जे वृद्ध आहेत, जे तरुण आहेत, सर्व एज ग्रुपसाठी या ठिकाणी अल्पदरामध्ये ट्रीटमेंट केली जाते व उत्तमातील उत्तम ट्रीटमेंट एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरून केली जाते. म्हणून सर्वांनी याचा लाभ घ्यावा. थँक्यू. नमस्कार, मी डॉक्टर शेहनाज अय्यूब, बालरोगतज्ञ म्हणून गेले 30 वर्ष मी या एव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटलला कार्यरत आहे. 14 नोव्हेंबर हा बालदिवस म्हणून दरवर्षी साजरा करण्यात येतो. आपल्याकडेही आपण तो साजरा करतो. यावर्षी आपण या दिवसानिमित्त एक सर्व रोग निदान शिबिर लहान मुलांसाठी आयोजित केलं आहे. तर हे शिबिर सर्वांसाठी फ्री आहे. आपल्याकडे जी उपलब्ध मेडिसिन आहे ते आपण देऊ या शिबिरामध्ये आणि ज्यांना गरज असेल त्यांच्यासाठी आपण योग्य दरात किंवा कमी दरामध्ये तपासणीसुद्धा करण्यात येईल. तर जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद. मी डॉक्टर ज्योत्सना भराडिया, डायबेटोलॉजिस्ट बूथ हॉस्पिटल. जागतिक मधुमेह दिन हा 14 नोव्हेंबर रोजी आपण सेलिब्रेट करणार आहोत आणि त्या दिनानिमित्त जी वर्ल्ड वाईड थीम आहे की ह्या डायबिटीजचे जे काही स्क्रीनिंग आणि जे काही आपल्याला फॅसिलिटीज पेशंटपर्यंत मॅक्झिमम पोहोचाव्यात ह्याच्यासाठी जागतिक स्तरावर जे प्रयत्न सुरू आहेत त्याचमध्ये आम्ही एक भर म्हणून आम्ही इथे बूथ हॉस्पिटलमध्ये एक कॅम्प आयोजित केला आहे ज्यामध्ये विविध प्रकारचे डायबिटीज, जसे लहान मुलांमध्ये आढळणारे डायबिटीज, यंग लोकांमध्ये आढळणारे डायबिटीज, गरोदर महिलांमध्ये आढळणारे डायबिटीज, ह्या सगळ्या प्रकारच्या डायबिटीजवर आम्ही इथे कॅम्प ठेवणार आहे आणि डायबिटीजमुळे होणारे विविध कॉम्प्लिकेशन्स जसे की डोळ्यांना होणारा त्रास किंवा मोतीबिंदू किंवा डायबिटीजमुळे होणारे हृदयाचे आजार, किडनीचे आजार यावरही येथे चांगल्या प्रकारे उपचार केले जाणार आहेत. तर सर्व लोकांनी ह्या कॅम्पचा उपयोग घ्यावा आणि आपले जे काही स्क्रीनिंग आहे ते इथे करून घ्यावे ही विनंती. धन्यवाद. एव्हॅन्जेलिन बूथ हॉस्पिटल अहमदनगर येथे दिनांक 14 नोव्हेंबर 2022
या दिनी विशेष म्हणजे जागतिक मधुमेह दिन हा आहे आणि त्याचप्रमाणे 14 नोव्हेंबर हा पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि बालदिन हा आपण साजरा करतो। तर या दिनाचे औचित्य साधून बूथ हॉस्पिटल यांनी एक मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे की ज्यामध्ये विशेष करून आम्ही हा बालकांसाठी करण्यात आलेला आहे की यामध्ये आमचे जे बालरोगतज्ञ डॉक्टर शहनाज अयूब आहेत ते विशेष या बालकांना ते पाहणार आहेत, तपासणार आहेत आणि त्यांना आरोग्याविषयी त्यांना मार्गदर्शन करणार आहेत। आणि विशेष मध्ये ह्या दिनानिमित्त आम्हाला आम्ही विशेष जे बालक येणार आहेत त्याला त्या लोकांना काही खाऊ काही असे गिफ्ट वस्तू पण ह्यावेळी देण्यात येणार आहेत आणि ज्यांना गरज लागेल त्यांना मुफ्त औषधं देखील देण्यात आहेत। तर माझी अशी इच्छा आहे की समस्त नागरिकांना की ज्यांच्यापर्यंत हा मेसेज जाईल तर त्यांनी आपल्या बालकांना जर तुम्हाला वाटत असेल की खरोखर बालकांना काही आपल्याला त्यांना डॉक्टरांना दाखवण्याची गरज आहे तर तुम्ही ते घेऊन या, तुम्हाला फ्रीमध्ये मुफ्तमध्ये ह्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात येतील आणि जर काही एकदम जर तपासण्याची जर आवश्यकता असली तर एकदम नाममात्र दरामध्ये त्याही तपासण्या करण्यात येतील। तर माझी सर्वांना इच्छा आहे की डायबिटीस दिनानिमित्त देखील इतरही डॉक्टर आमच्याकडे आहेत की डायबिटीलॉजिस्ट आहेत डॉक्टर भराडिया मॅडम आहेत ते देखील त्यांचं पण मार्गदर्शन लाभणार आहे। तर सर्वांनी याचा लाभ 14 नोव्हेंबर रोजी बूथ हॉस्पिटलमध्ये येऊन घ्यावा ही विनंती आहे। बूथ हॉस्पिटलमध्ये सोशल वर्कर म्हणून या ठिकाणी काम करत आहेत, त्यासोबतच ही मेडिकल आरोग्य टीम आहे। तर येणाऱ्या दिवसामध्ये विशेष करून 14 नोव्हेंबर 2022 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत इव्हेंजेलिन बूथ हॉस्पिटलने एक मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे। या मेडिकल कॅम्पमध्ये सर्व रोगाची तपासणी करण्यात येणार आहे, तर निदान तपासणी आपण करणार आहोत आणि त्यासोबतच बाल दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत। या दिनानिमित्त जास्तीत जास्त मुले या ठिकाणी येणार आहेत, त्यांची तपासणी देखील आपण मोफत करणार आहोत आणि महात्मा ज्योतिराव जन आरोग्य योजने या योजनेअंतर्गत हा कॅम्प सर्वांसाठी मोफत ठेवलेला आहे। तरी सर्व नगरवासियांना नम्र अभिवादन करण्यात येत आहे की तुम्ही या शिबिरामध्ये येऊन सहभागी व्हावे आणि या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती। धन्यवाद।